माणूस असा आहे, जेव्हा कार्य करतो तेव्हा या कानाचं या कानाला कधीही कळत नाही. भैरव जेव्हा वाट चालतो तेव्हा भैरवाच्या पायाला माहीत नसतं भैरव कुठं जातो. निघाला अपहरणासाठी. करते चंद्रभानू आणि त्यांची पत्नी चंद्रावती म्हणून मी त्यांच्या संसारात पदार्पण केलं आणि तद्दिनापासून त्यांचा संसार सुखाचा करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करते. आज त्यांचे नवनं बोटभर कुंकू लावले मी, कंठी माझ्या हे मंगळसूत्र धारण केलंय आणि हिरवा तुला कोणासाठी असेल तर फक्त माझ्या सौभाग्यासाठी, माझ्या सौभाग्याच्या सुखासाठी. ज्यावेळी लग्नाच्या क्षिता माझ्या डोळ्यावर पडल्या त्या क्षणी ठरविलं मी त्यांचं सुख ते माझं सुख, त्यांचं दुःख ते माझं दुःख आणि असं म्हणून संसार ताटण्याचं कर्तव्य राणी चंद्रावती पार पाडते. पण तरी सुद्धा लग्न झालं, संसाराला सुरुवात झाली. लग्न झालं मग स्त्रीला समाधान वाटत नाही. तर स्त्रीला खरं समाधान केव्हा वाटतं तर जोपर्यंत स्त्रीचं स्वप्न पूर्ण होत नाही ना तोपर्यंत त्या स्त्रीच्या मनाला समाधान वाटत नाही. आणि तेच माझं स्वप्न. ते स्वप्न कोणतं असेल तर आई होण्याचं स्वप्न. पण ते स्वप्न जरी देवानं पूर्ण केलं नाही ना तर एका गोष्टीचा आनंद माझ्या मनाला होतोय. आणि ती गोष्ट कोणती असेल तर यांच्या पाठीला पाठ लावून जन्माला आलेला यांचा बंधू या राज्याचे युवराज चंद्रशेखर आई गेल्यानंतर आणि मी संसारात आल्यानंतर स्वतःच्या मुलाप्रमाणे मी त्यांचा सांभाळ केला. चांगले संस्कार त्यांच्यावरती केले मी आणि म्हणूनच आज चंद्रशेखर चंद्राच्या कलेप्रमाणे एकसारखा वाढतोय आणि याच गोष्टीचा आनंद माझ्या मनोमनी होतोय. पण एकसारखा विचार करते मी आणि विचार कुणाचा असेल तर यांचा. हे आज माझ्या महाल येणार म्हणून माझा सारा महाल मी सजविलाय. अत्तराचे सडे, मोतिकाच्या रांगोळ्या आणि हे पुष्पहार कुणासाठी तर फक्त त्यांच्या स्वागतासाठी आणि एकसारखी आतून त्यांची वाट पाहते मी. पण आज वातावरण मला सांगते माझं जीवाचं जीवलं माझं सगळं प्राण मला भेटण्यासाठी नक्कीच येणार. हो येणारच येणारच येणार. पण तरी सुद्धा हे परमेश्वरा, हे माझ्या दयेच्या देवा, एकच प्रार्थना तुझ्या जवळ. हा जो माझा संसार आहे ना तो संसार असाच सुखाचा ठेव, असाच सुखाचा ठेव, असाच सुखाचा ठेव. सुखसागरात नौका डोलते
मी पूर्ण केलं. मी तुम्हाला नमस्कार केला, पण आज या चंद्रावतीला आशीर्वाद नाही. चंद्रावती, असंख्य प्रश्नांचा भडीमार माझ्यावर करते. या क्षणी मन तुझं समर्पित झालंय, पण मी तुला आशीर्वाद का दिला नाही? खिन्न मुद्रेने वसुंधराकडे का पाहत राहिलो? अगं, आपल्या राज्यात संप्रत दुर्घटना घडली जाते. कुणीतरी अपहरण करता तिने प्रतिदिनी ऐन तरुणाच्या उन्मादानं वावणाऱ्या एका नवयुवतीचं अपहरण करतोय. आणि ही वार्ता जेव्हा मला कळली ना, तेव्हा सरसेनाने नीलकंठाला राजप्रासादी बोलावून घेतलं. आणि अपहरणकर्त्याचं नाव जेव्हा मला कळलं, तेव्हा आभाळ कोसळलं माझ्यावर. काय अपहरण करतेच नाव ऐकून? मग असा कोण आहे तो अपराधी? त्याचं नाव तू जेव्हा ऐकशील ना, तेव्हा तुलाही अपराधावरही अपराधी झाल्यासारखं वाटेल. काय त्याचं नाव ऐकून तुम्हाला म्हणायचं तरी काय? आई गेल्यापासून हा, आणि तू संसारी आल्यापासून ज्याच्यावर अतूट प्रेम केलंस, संस्कारानं ज्याला घडविण्याचा प्रयत्न केलास, तो युवराज चंद्रशेखर. आम्ही आपल्या चंद्रशेखराचा मार्ग नाही मागू शकत. मलाही तेच वाटत होतं. तुम्हाला चुकीची वार्ता मिळाली असेल. मुळीच नाही म्हणून त्याला मी राजप्रासादी बोलावणं केलं. कोण काय करतो माहित आहे का तुला? दारूच्या अड्ड्यावर बसतो, जुगारांच्या अड्ड्यावर बसतो, वेश्याची मारी करतोय. अरे हे जरा सगळं जरा विचारलं ना, तेव्हा प्रत्येक प्रश्नांचं उत्तर मला काय? होय दादा. काय असं चंद्रशेखर मानला? हो. मग स्वामी, एक लक्षात ठेवा, तुम्ही स्वतःच्या मुलाबरोबर मी त्याचा सांभाळ केलाय. चांगले संस्कार मी त्याच्यावरती केले. बरोबर आहे. अर्थात इथं न थांबता तिथपर्यंत जाईल मी आणि त्याला खडसावून विचारेल. वेळ गेली, वेळ गेली. ती वेळ गेलेली आहे. मी त्याला शासन केलेलं आहे. मी त्याला हद्दपार केलंय. मंदिराच्या द्वारावर येतोय आणि हा सुद्धा आवाज स्त्रीचा आहे. स्त्रियांच्या वेदना भावना स्त्रिया जाणू शकतात. द्वारावर जा. कुणी जर दुःखीत असेल तर तिचं दुःख जाणून घे. काही मागणं असेल तर माझं अनुमोदन मिळवण्यापूर्वी देऊन टाक. मी जरा विश्रांती घेतोय. आजीबाई, आजीबाई नमस्कार. आशीर्वाद आशीर्वाद ओळखत नाही मी. मला ओळखलं नाही? कोण? या राज्याची महाराणी चंद्रावती म्हणतात मला. शिराजे पडो माझ्या डोळ्यांवर बघलंस माका खाली जवळचं काही एक दिसणं नाही, ऐकलं काही एक आवाकलं नाही, लांबचा साधारण तरी दिसत. आजीबाई जाऊ दे हो, काय? पण काही तुमची परिस्थिती, एक तर तुम्हाला चालायला त्राण नाही हा, आणि हा वाकलेला देह घेऊन कुठे निघालात तुम्ही? मरण याला नाही म्हणून जगतंय. माझ्या औषधी ऐकलं, मरण याला नाही म्हणून जगतंय. काय? नाही तर माझ्या शेजाऱ्या पाजाऱ्यांनी माझी तयारी केलेली, मेलेली लाकडं माझी नेऊन ठेवलेली आहे पुढे. आजीबाई असं का बोलतात? माझे डोळे केव्हा झाकतात त्याची वाट बघतात. मेले. आजीबाई असं अभद्र बोलू नका हो. मी काय काहीलंय बाय राजाच होय. ते विश्रांती घेत आहेत. काही जागरणी केले का काय? आजीबाई तुम्हाला माहितीच आहे, काय एवढं राज्य सांभाळणं म्हणजे त्यांना श्रमे होणारच, होय गे बा. आणि म्हणून ते माझ्या मालात विश्रांती घेत आहेत. मोठी जबाबदारी व्यक्ती आधी माका माहितच ऐकलं, पण माझं काम राजांकडे होतं म्हणून मी येईल. आजीबाई, तुमची जी इच्छा असेल ना, मी पूर्ण करेन. सांगा ते काय करत तुम्हाला काय हवंय? काय? दागदागिने हवेत का? नको नको दागिने नको नको नको. माझ्या अंगात दागिने बघलेली काय माझं गळो दाबतले. मग हे दागिने आणि माझं जीव माका नाही. नको नको. मग आजीबाई एखादी पैठणी लुगडा हो तुम्हाला? लुगडा लोक घे बा. आता ह्या मेल्ल्या मनाला लुगडा घेका सगळं होय. आता काय उपयोग? मग आजीबाई काय होय तुम्हाला? तर उद्या नाही. माझं काम राजांकडे असा. आजीबाई कळते मला, काय? पण ते विश्रांती घेत आहेत.
तेव्हा जे काही सांगायचं असेल मला सांगा, मी इच्छा तुमची नक्कीच पूर्ण करेन. अगं तू का सांगान काय उपयोग माका सांग. काय काय कामं असत ती झील माणसां करसून होतली, काय काय कामं असत ती बाळ माणसांकडून होतली. आता माझं काम महाराज करतले म्हणून मी तुला सांगते. आजीबाई कळते मला. मग हे परत परत नका बोला कित्याक लावतात. आजीबाई अरे परत परत सांगलेलं आहे का मला? कुठं करून बोलतो? आजीबाई कळते मला. कारण मी तुमच्यापर्यंत का आले? काका कारण स्त्रीचं दुःख स्त्रीच जाणू शकते. हा. आणि म्हणून मी तुम्हाला विचारते, जे काय असेल ते सांगा ना मला. अगं जाणून घेशील पण दूर तुका करू घे, ऐक्या करू घे. गाणं दुःख जा. उगाच मागं काहीतरी बोला का गांडो बघला काम कर कमांडर मारून मग टाळव शिकतो उगाच काय हटके आहे म्हातारी. दादा कुठे होता. वयाचा विचार करते म्हणून गप्प राहते. थांबा इथेच. परत जरा सांगितलं नाही काय बरं वाटतं. आमचं बरोबर होतं. आजीबाई आली. एक वृद्धा हो, तुझ्या द्वारावर आले. काय म्हणणं आहे आजीचं? मलाच भेटायचं आहे. ठीक आहे, चल आपण जाऊ. तुम्ही माझ्या समोर येऊन उभे राहुलाची माका माझ्या गावाची आठवण येईल. अहो, तुम्ही कुठं मी कुठं, तुमचं वय काय माझं वय काय, काय बोलता तुम्ही? राजालू हा? मी जेव्हा असा तन्ना टाटा होतोय तेव्हा माझं सुद्धा भाऊ ह्याच वयाचं होतो. असाच हो सगळा. हेच डोळे, ह्याच नाक, हेच ओठ आणि केस सुद्धा तुमच्यासारखे कुळले कुळले. नशीब माझं पेक्षा मला आता म्हातारा झाल्यासारखं वाटू लागलं होतं. नाही हो. बरं कसं या मी एकदम उतूर गेल्यासारखे कसं हो, वाटलं. आमचं म्हणचं काय आहे, पण तुम्ही मुळीच काळजी करू नका, घाबरू नका. चाळवू नको. तेच बसलो चाळवू नको. आजी, तुम्ही इथं येण्याचं कारण जरा लवकर कथन करा. काय झालात का तुम्ही रडताय? बोला. मी हिचं काही नाही माहित. हा? माझ्या वयात इल्लाला पोर माझा चेडू. लग्नाच्या वयाचे आहे होय, का? लग्नाला योग्य झाले का? म्हणून चिंता करू नका. लग्नाला योग्य झाले असेल मी विचार करीन. झालं. काय बोलताय तुम्ही रे? बायकांना अशा संशयानं नेहमी पाहत असता. विचार करण्याचा अर्थ काय? जे लग्नासाठी धनद्रव्य लागेल ते मी पुरवीन. राजन होता कसली लग्न लावतात मी कसली लग्न काय करतात. झालं का? काय काय झालं? झालं माहिती आहे? हा? माझा पोर सकाळी उठला आणि बावड्यावर पाणी एक गेला हो. त्या विहिरीत पडल्या का? नाही हो. मग माझ्या पोरान कळशी बावड्यात सोडले. हा. इतक्यात कोणतरी दांड बापलो इनो पारसून माझ्या पोराचं तोंड ढाकून धरले. माझ्या पोरान हात हिसकावण्याची मागा आळला सुरुवात केली. मी गेले उपडत धडपडत आणि पारसून मेल्यावर दांडो मारतले. इतक्यात माझ्या लाथ मारल्या उडवून. म्हणजे वयाचा सुद्धा विचार नाही. पण मला सांगा, तुमच्या मुलीचा अपहरण झालाय, पोर सोडून विकलंय माझ्यावर. अजूनही राज्याच्या बाहेर गेलेला नाही. तो तसं नाही पण मला सांगा आजी, तो कोणत्या मार्गाने कुठून कसा गेला तुम्ही पाहिलं का? बघलंय. हा? मी जिथे माणसाला बघलंय. मेलो खालच्या पाणीतून वरच्या पाणीत घेऊन गेलो. बघलं. गजाली उद्या करावं माझ्या रक्ताचं गाणं. ठीक आहे, चला. आजीची मुलगी वाचणं गरजेचं आहे. कोण आहात तुम्ही? भैरव जादूगार. भैरव
महालात आला तरी कधी- अगं महालाचाच काय, तुझ्या राष्ट्राच्या अवतीभवती तुझ्या पतीनं कडक बंदोबस्त ठेवलेला आहे. मुंगीला सुद्धा आज शिरका बदलायला नाही. असं असताना मी वाऱ्याच्या वेगानं येतो, पाण्याच्या वेगानं जातो. हा भैरव कुठेही कधी केव्हाही थांबत नाही. मग जादूगार भैरव, आपण माझ्या महालात प्रवेश केला का आणि कशासाठी? तुमच्या राज्यात म्हणे अपहरणाचं सत्र सुरू आहे. हो, प्रत्येक दिवशी अपहरण होते, पण ज्याने अपराध केला होता ना तो अपराधी पकडला गेला आणि त्याला शासन सुद्धा केलं गेलं. हे शासन महाराजांनी केलं. भैरव, ज्याला तुम्ही शासन केलं, ज्याला तुम्ही धरलं, तो निर्दोष निष्कलंक आहे, त्याला काही केलं नाही. खरा सूत्रधार हा भैरव. नाही बाबा, म्हणजे अपराध केलास तो तू केला आणि शासन बघतोय माझा चंद्रशेखर. पण जादूगार काय भैरव, ते? एक लक्षात ठेव, तू माझा माला त्याला स्वतःच्या पावलानी, पण माझा माला बाहेर तू जाऊ शकत नाही. आतापर्यंत असा करण्याचा मान करणारा भैरव कुणाच्याही बापाला कधी घाबरला
ते तू निष्णात आहेस. हा सेनापती आपल्याला युद्धात आटपणार नाही हे लक्षात येतात. तू तुझ्या खोरी देवीचा प्रभाव माझ्यावर टाकलाय. चार आणि ही संधी साधून माझ्या हातावर वार केलाय. क्षणभर मी मूर्छित पडतात. महाराणीचं तू अपहरण केलंयस, पण चांडाळा कुठेही जा तरी खोरी कडे बोलायलास तुला हुडकून काढी.